सर्वांना सर्वात आधी नमस्ते. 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 हां, आता आपल्या शुभांगी किड होमस्टेची बुकिंग सुरुवात झालेली आहे बुकिंगची आणि ऑलरेडी प्री बुकिंग्स आलेल्या आहेत. तर जो मी टायटल दिलेला आहे की दिवाळी निमित्त आम्हाला आलेली आहे 1.5 लाखाची बुकिंग. 1.5 लाखाची हो, आपल्या होमस्टेला टोटल 1.5 ते 2 लाखाची प्री बुकिंग आलेले आहेत. म्हणजे एवढे आपल्याला अजून महिने चालू पण न झाले पण तेवढे बुकिंग आलेले आहेत. आम्ही तर सोबत शेअर करत होतो. मी बोललो ही खुशखबरी आम्ही तुमच्यासोबत का नाही शेअर करू. बरोबर. कारण अमाऊंट ती काय 10-15 हजार नाही, 1.5 ते 2 लाखची बुकिंग आलेली आहे आपल्याला. म्हणजे 4 रूमचे ना? 4 रूम तर नाहीच, एक हे सर्व कॉन्ट्रीब्युशन आपल्या गोल्डन सिल्वरनेच केलेलं आहे. एक इन शॉर्ट मध्ये शुभांगी किर होमस्टे हा गोल्डन सिल्वर साठी मी चालू केलं होतं. आपण सर्व चालू केलं होतं. ट्विन रूम का देण्यात आले की समजा कोणाकोणाला नाही अफोर्ड होत, कधी कधी कोणाला स्वस्तात राहायचं असतं आणि वरचे फुल झाले तर आणि समजा त्याच वेळी सुट्टी आहे तर मग कुठे राहणार, मग दुसरीकडे राहून आपल्याकडे खायला येणार मग लांब पडणार. त्यापेक्षा मग एक ट्विन रूम तुम्ही घेऊ शकता. आता हे 1.5 लाख ते 2 लाख बुकिंग कसे आले आहे ते मी तुम्हाला समजवतो. सुरुवातीला मी तुम्हाला बोलता बोलता ऑक्टोबर महिन्याचा चार्ट दाखवतो, ज्यामध्ये हे चार्ट तुम्ही बघून घ्या. बुकिंग नंबर पण सांगतो 8657357426. परत रिपीट करतो, शुभांगी किर होमस्टेचा बुकिंग नंबर आहे 8657357426. या नंबरवरती शुभांगी किर होमस्टेच्या बुकिंगबद्दलच चौकशी केली जाणार. बाकी इतर काही बडबड किंवा आपले विचार मांडले जाणार नाही ह्याच्यात. हां, तुम्ही कसे आहेत, काय आहेत, आम्ही तुम्हाला बघतो, ओके, पण बुकिंगबद्दलच ह्याच्यात चौकशी केली जाणार. आणि तुम्हाला आता बोलता बोलता मी ऑक्टोबर महिन्याचा चार्ट दाखवतो, त्यानंतर मग तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा चार्ट दाखवतो. ह्या सर्व चार्ट्समध्ये गोल्डन, सिल्वर, ट्विन 1 आणि ट्विन 2 हे आमचे 4 रूमचे बुकिंग मी दाखवले की कोणत्या दिवशी कोणते रूम्स कसे बुक्ड आहेत. हे चार्ट तुम्ही बघू शकता. आणि जे डेज अवेलेबल आहे, म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही, जे डेज अवेलेबल आहे ते तुम्हाला एक्सेल शीटमध्ये दिसतील. त्या डेजवरती तुम्ही बुकिंग करू शकता. ऑक्टोबरचं दाखवलं, नोव्हेंबरचं दाखवलं, डिसेंबरचं सुद्धा दाखवतो आणि जानेवारीचे पण बुकिंग आम्ही घ्यायला सुरुवात केलेली आहे. जानेवारीचे पण काही पार्ट्स बुक झालेले आहेत. तर जे अमाऊंट झालेली आहे ते आम्ही एक दुसऱ्यांना सांगत बसतो. तर मी बोललो चला तुम्हाला पण सांगूया की प्री बुकिंग किती आहे, म्हणजे हा किती रनिंग आहे. हे लास्ट गेल्या वर्षी तर डिसेंबरमध्ये काही आमच्याकडे रूमच उरत नव्हते. 3 दिवसच फक्त रूम रिकामे होते, बाकी सगळे बुक सर्व बुक्ड होते, विचार करा. आणि हे प्री बुकिंग्स मी तुम्हाला सांगतो, एक जनरल माहिती देतो. चार्ट तर तुम्ही आता शॉर्टमध्ये बघितलात, परत बोलता बोलता पण मी तुम्हाला चार्ट दाखवेल. जर आता तुम्ही नोव्हेंबर, आता बघा दिवाळी आता ऑक्टोबरच्या एंडला येते, म्हणजे 1 नोव्हेंबर पासून ते दिवाळीचं सुट्ट्या चालू झाले ना, 1 ते 11 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही मला गोल्डन आणि सिल्वर विचाराल ना तर हार्डली काही रूम्स 1-2 दिवस रूम असेल, मी नाहीच्या बरोबर रूम्स आहेत. ते गोल्डन सिल्वर सर्व बुक झालेले आहेत आत्ताच. आणि डिसेंबरचे पहिले 10 दिवस बोललात ना तर गोल्डन रूम आहेच नाही माझ्याकडे, सर्व बुक झालेले आहेत. तर ही म्हणजे एवढे बुकिंग झालेले आहेत. आणि त्याचे मी आता अमाऊंट सांगतो, मग तुम्ही प्लस करून बघा, 1.5-2 लाख रुपये आरामात होतात आमच्या. आणि दिवाळीची बुकिंग बोललात की सुरुवातीचे 10 दिवसाला 50,000ची बुकिंग आली आपल्याला, 10 दिवसाचेच. दिवाळी धमाका पहिल्याच आठवड्याचा. ओके, तर मी तुम्हाला आता सर्व सांगतो बघा. आता ह्या ऑक्टोबर महिन्यात आमचं टोटल कलेक्शन आतापर्यंत, आता ऑक्टोबर महिना तर सीझन नसतो, जेव्हा सीझन नसतो तेव्हा होमस्टेज किंवा हॉटेल्स हे कमीच चालतात. सीझनल महिना म्हणजे कोणता, नोव्हेंबर, 15 नोव्हेंबर म्हणजे दिवाळीची सुट्टी सुरू झाली की ते सीझन चालू झालं. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि थोडीफार फेब. तर हे 3 महिने, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, या 3 महिने तुम्ही पकडा. ओके, तर ऑक्टोबर महिन्यात आपला टोटल कलेक्शन झालेला आहे. ह्याच्यात मी एक्सपेंडिचर काही सांगत नाही. एक्सपेंडिचरमध्ये स्टाफ येतो सर्वात मोठा आणि त्यानंतर येतो लाईट बिल. या 2 खर्च सर्वात मोठे असतात कोणत्याही हॉटेलवाल्याला किंवा होमस्टेला. तर ऑक्टोबर महिन्यात आमचं टोटल कलेक्शन झालेलं आहे 34,400 रुपीज. आणि ऑक्टोबर महिना अजून आता किती दिवस राहिलेत ऑक्टोबरला, अजून 15 दिवस आहेत. मध्ये मध्ये असे कॉल्स येतात, बुकिंग चालू आहे. हां, बुकिंग चालू आहे, तुम्ही पण येऊन बुकिंग करू शकता. एक माहिती देतो की जे 34,000 झाले हे तुम्ही 15 दिवसाचे पकडा. अजून 15 दिवस आले तर ते ही अमाऊंट वाढणार. आणि जो ऑन अन ॲव्हरेज आम्हाला जो स्टाफ लागतो तो 15,000चा तरी मिनिमम स्टाफ लागतो ऑफ सीझनचा. ऑन सीझनचा 22,000 ते 30,000 पर्यंत स्टाफ जातो आमचा महिन्याचा. आणि 4 रूम बुक म्हणजे दिवसाला कधी कधी 6 लेडीज सुद्धा लागतात दिवसाला, मी सांगतोय. आणि दिवसाला 2 तरी हवेच. तर एक स्टाफ 15 ते 25,000, 15 ते 30,000 स्टाफ आणि लाईट बिल 15 ते 22,000 लाईट बिल.
हा तुम्ही खर्च तुम्ही प्लस करा. मी फक्त मला किती आले ते सांगतो, खर्च झालेले ते सांगत नाही मी. आणि 34,000 फॉर अन ऑक्टोबर मंथ. आता नोव्हेंबर महिन्याचे सांगतो मी. नोव्हेंबर महिन्याचे अजून नोव्हेंबर महिना सुरुवात नाही झाली आणि अर्धे रूम्स पण अजून अवेलेबल आहेत. सुरुवातीच्या आठवड्यात जास्त बुकिंग आहे. आपल्याला टोटल कलेक्शन झालं आहे 61,200 रुपीज. सर्वात जास्त कलेक्शन हा नोव्हेंबर महिन्याचा आहे. ह्याच्यापेक्षा जास्त डिसेंबरमध्ये होणार हे माझी गॅरंटी आहे. पण ते बुकिंग कधी येतात माहिती आहे का, जेव्हा नोव्हेंबर महिना आला ना तेव्हा डिसेंबरची बुकिंग होतात. म्हणजे एक महिन्या अगोदर पुढच्या महिन्याची बुकिंग होते. ओके, तर नोव्हेंबर महिन्यात गोल्डन आपला 10 दिवस बुक आहे सध्या तरी. सिल्वर पण 10 दिवस बुकिंग आहे आणि ट्विन रूम 7 दिवस बुकिंग आहे. 10 दिवस म्हणजे 1/3 झाले की नाही. मी जसं तुम्हाला सांगत होतो की 1/3 बुकिंग ऑलरेडी प्री बुकिंग झालेले आहेत. तर ते झालं. आता मी तुम्हाला डिसेंबरचे सांगतो. डिसेंबर महिन्यात या 2024ला गोल्डन आपल्या किती महिन्यात किती दिवस असतात? 30. 14 दिवस गोल्डन बुक आहे. म्हणजे अर्धा महिना गोल्डन बुक झालेला आहे. बाकी आता राहिले 16 दिवस किंवा 17 दिवस 31 डेज असतात, तेवढे गोल्डन अवेलेबल आहे. 14 दिवसाच्या गोल्डननी आपल्याला दिलेले आहे 39,200 रुपीज. म्हणजे फक्त एका रूमनी आपल्याला, ते पण अर्ध्या महिन्यात. मी तुम्हाला आता टोटल सांगतो. समजा 30 डेज तर कधीच बुकिंग होत नाही. एक ऑन एन ॲव्हरेज 20 ते 25 दिवस बुकिंग होते. फक्त गोल्डन रूम आपल्याला 80,000 रुपीज देणार 1 मंथला डिसेंबरला. मी डिसेंबरची तुम्हाला सांगतो, डिसेंबरचं कलेक्शन 1 लाख रुपीज होणार. पण त्याच्यातून स्टाफ जाणार, लाईट बिल त्यातले जाणार, अर्धे डिमांडचा खर्च जाणार नाही, त्यातले अर्धे ना ते एक्सपेंडिचर समजा. मी तुम्हाला सांगतो जास्त आहे ते खर्च होतो त्याच्यात. कारण लाईट बिल पण तेव्हा डिसेंबर महिन्यात बोलत की मग AC लागतो सर्व होतं, ते 20, 22, 25 हजार लाईट बिल जातो. स्टाफ तेवढे लागतात. खाण्याचं पकडलं का नाही, कारण आपण खाण्याचं बिल इन्क्लूड केलेलं नाही म्हणून मी डिमांड इन्क्लूड केलेलं नाही. ते झालं. आणि आता जानेवारीमध्ये आपली सध्या बुकिंग आली आहे 22,000ची. ही जानेवारीची बुकिंग आलेली आहे. तर टोटल प्लस करा तुम्ही. ऑक्टोबरचे 34,000, नोव्हेंबरचे 61,000, डिसेंबरचे 54,000 आणि जानेवारीचे 22,000. अशा प्रकारे आपला 4 महिन्याचा प्री बुकिंगचा टोटल झालेला आहे 1,72,200 रुपीज. म्हणजे 1,72,200 रुपये. मग चांगली गोष्ट आहे की नाही? एकदम छान. आणि गेल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त झालेलं होतं. हे तर प्री बुकिंग्स मी तुम्हाला सांगितले. अजून होतील, अजून बाकी आहेत ना बाकी. आता तुम्हाला एक हिशोब सांगतो की 3 भागांमध्ये डिवाइड करायचं महिन्याला. त्यातले 2 भाग आमच्याकडे बुकिंग होतात. म्हणजे जे 1,72,000 ह्याचा तुम्ही डबल करा. 3-3.5 लाख ह्या 4 महिन्यात 3 लॅक्सची बुकिंग्स आम्हाला येणार आहे. हे फक्त मी तुम्हाला 2 ते 3 ट्विन रूम जास्त बुकिंग होत नाही. जर गोल्डन सिल्वर बुक झालं की ट्विन रूमला रिक्वायरमेंट येते. ऑप्शन साठी ठेवतात. ओके, तर एक आपण असं पण म्हणू शकतो बघा, आम्ही तुम्हाला पूर्ण अमाऊंट सकट मी तुम्हाला सर्व शेअर केले. मी जर तुम्हाला चार्ट शेअर करतोय ते तुम्ही न बोलता पण तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. हे मी तुम्हाला का सांगतो की आमच्याकडे बुकिंग होते का, तर आपण तशी सर्व्हिस देतोय. तसे आता भरपूर मला कॉल्स नॉन सबस्क्रायबर्सचे सुद्धा येतात आहे. कारण जे आपले सबस्क्रायबर फॅमिलीमधून जे आले आहेत ते सर्वांना नंबर शेअर करतात. आणि हाच आपला नंबर आहे 8657357426. परत रिपीट करतो 8657357426. या नंबरवरती बुकिंग रिलेटेड चौकशी होतात आहेत. आता तर रिसेंट जेवढे बुकिंग्स आले ते म्हणतात की आम्ही तुमचे सबस्क्रायबर नाही, पण सांगितल्यामुळे आम्ही शुभांगी गीर परत आता बघायला लागलो, कारण तुमच्या होमस्टेमध्ये यायचं म्हणून आम्ही बघतोय. अशी पण चौकशी आलेल्या आहेत. आणि सर्वांना थँक्यू जेवढे आपले फॅमिली मेंबर्स आले होते इथे आणि जे परत येतात आहेत. आणि तुम्हाला यायचं असेल तर परत 1-2 वर्षाचा गॅप घेऊन परत तुम्ही येऊ शकता. रेट्स रिपीट बुकिंग पण खूप होते. रिपीट बुकिंग होते. आणि मी सर्व रेट्स आणि सर्व काय मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करतो किंवा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा नंबरवरती. सर्वात जास्त इन्फॉर्मेशन तिथे मी तुम्हाला शेअर करू शकतो. आता हे जे टोटल्स आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला ऑन एन ॲव्हरेज स्टाफ सांगतो. 15 ऑफ सीझन 15,000 ते 20,000चा स्टाफ लागतो. ऑन सीझन म्हणजे जे नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी आहे तिथे मला 22,000 to 30,000चा स्टाफ लागतो मला. ठीक आहे, तर 3-4 म्हणजे 1,20,000चा तर मला स्टाफच लागणार. 1 लाखाचा बघा, 1,20,000 पण सोडून टाका, 1 लाखाचा मला स्टाफ लागणार. आणि 15 ते 22,000 ते 25,000 जर लाईट बिल येतोय मला, तर ऑन एन ॲव्हरेज 80,000, 1,20,000 म्हणजे 2 लाख रुपये तर माझी ह्या 2 गोष्टीमध्ये. आणि चला 20,000चं पाणी पण पकडा, तर 1,80 आणि 2 टँकर पण 20,000चे झाले. तर 2 lakhs रुपीज माझा एक्सपेंडिचर सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. ओके, तर जो काय मी टोटल सांगतोय त्याचा तुम्ही हाफ केलात ना तरी चालेल. एवढा प्रॉफिट होत नाही, कारण माणसं ह्या इंडस्ट्रीमध्ये माणसं हवीत.
माणसांशिवाय स्टाफशिवाय ही इंडस्ट्री चालू शकत नाही. त्यासोबत आम्ही आमचा पगार पकडलेला नाही, माझा मी पगार पकडलेला नाही, मी काजलचा पगार पकडलेला नाही. मग बरोबर. याच्यात ती पण तो उभी राहते जेवण बनवायला, मी तर वरती खाली करत बडबड करत सर्व गेस्टची टूर मॅनेज करतो. इवन टूरच्या गाड्या त्याच्यात आम्ही काही पकडत नाही, ते तुम्ही आम्ही अरेंज करून देतो आणि तुम्ही तुमच्या सोयीनुसार त्यांना पेमेंट करता. बरोबर आहे. तर अशी सर्व माहिती दिलेली आहे. प्री बुकिंग परत बोलण्यात हरकत नाही की प्री बुकिंग आमचे 1.5-2 लाखाची बुकिंग झालेली आहेत. आता पण एक कॉल आलेला आहे आणि ते पण आता येणाऱ्या 4 दिवसासाठी 3 रूम बुक करणार आहेत. ऑन एन ॲव्हरेज मी त्यांना पर डे काहीतरी 7,700 मी जे लास्ट टाइम सांगितले होते, एक 12 माणसांची बुकिंग आहे 3 दिवसाची, 7,000 रुपये जर पर डे झाले, 3 दिवसाचे झाले 21,000, म्हणजे या टोटलमध्ये अजून 21,000 ॲड होणार. आणि ही प्री बुकिंग म्हणजे हे मी ॲडव्हान्स नाही सांगत आहे, मी टोटल कॅल्क्युलेट करून सांगितले, म्हणजे मी रूमचा टोटल पैसा पकडलाय आणि जे मी तुम्हाला टोटल सांगितलेलं आहे. तर ही खुशखबरी ऐकून तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला कसं वाटतंय? मस्त वाटतंय. हा, पण ते ही सांगितले, अजून ह्यांना सर्व्हिस देणं बाकी आहे. हे काय पैसे आलेले नाही खिशात, एवढं लक्षात ठेवा. मी तुम्हाला 1,70,000 आपल्याला बाकीचं काम पण करायचंय. हा, आता तुम्हाला सांगू, ह्याच्यातले समजा माझा प्रॉफिट 80,000 पण झाला ना, हे टोटल 80,000 मी समोर जे लादी बसवायचे, कलर पेंटिंग आहे ना, ह्याच्यातच माझे 1,00,000 रुपये जाणार आहेत. सारखे 1-2 महिन्याला तर वायरमन बोलवायला लागतो. हा, वायरमॅन आणि इलेक्ट्रिशियन तुम्हाला वाटतं ते, बाकीचे एक्सपेंडिचर पण सांगतो. आता काल वायरमॅन आला, त्याला 1,000 रुपये द्यायला लागले. ओके, आता हे लाईट्स फिटिंग केले, म्हणजे जे आपण अपडेट करतो आहे, अपग्रेडेशन करतो, त्याच्यामध्ये तोच पैसा त्याच्यात मी गुंतवतो. आता ह्याच्या अगोदर जे पत्रे टाकले होते तेव्हा मला 40,000 लागले होते. आता मग चेअर्स, खुर्च्या, बाकी सर्व मागवतोय. आता मी टाईल्स लावणार आहे, कलर करणार आहे, म्हणजे आपण सोयी वाढवतोय. आणि मधी खालच्यांना आता मला थोडेसे ते जसं वरती कॅरम आहे तसं खाली थोडा काहीतरी गेम्स पाहिजे ना त्यांच्यासाठी रूम्समध्ये. तर असे सर्व सोयी मी तुम्हाला राशन सांगितलं, सुरुवातीचे 1 ते 2 वर्ष मी हाच पैसा इथेच गुंतवणार. बरोबर, म्हणजे माझ्यावरती पण स्ट्रेस नाही येणार, लोड नाही येणार आणि आपल्या सर्व्हिसमध्ये पण ऍड होत जाते काय ना काय गोष्टी. तर लवकर या, बुकिंग करा. येस, आणि ही अमाऊंट तुम्हीच वाढवू शकता इथे येऊन, म्हणजे तुम्ही तुमचा आनंद घ्या. असं नाही की आपण फ्रीमध्ये पैसे घेतो, आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो, तुम्ही इथे फिरताय, कोकणात फिरताय. एक तुम्हाला साधारण एक समजवतो. समजा आम्हाला ना साऊथ मध्ये फिरायचं होतं, जसं कर्नाटक, केरला, तामिळनाडू. हां, आता काजल टायमिंग काय दाखवते, कारण वरती गोल्डन रूममध्ये 3 गेस्ट आहेत आणि सिल्वर रूममध्ये 2 गेस्ट आहे. फक्त आमच्याकडे 5 मिनिटं आहे तुमच्याशी बोलायला, कारण आम्हाला त्यांना जेवण वाढायचं आहे. आणि हां, जे सिल्वरमध्ये आहेत त्यांची आत्ता बरोबर 2 तासांनी ट्रेन आहे, तर जेवण लवकर देऊन आम्हाला त्यांना ड्रॉप करायचं आहे. ओके, तर एक शॉर्टमध्ये काय सांगत होतो मी, हां, आम्हाला समजा कर्नाटक, केरला, तामिळनाडू फिरायचं आहे, जे आम्ही फिरणार कसं पण करून. पण तिथे कोण आपलं ओळखीचं आहे का आपण ते बघतो ना, चला ओळखीवाले आहेत का कोण, ते आपल्याला फिरवतील का, पैसे पैसे द्यायलाच पाहिजे, कोण का आपल्या कोणाकडे फुकट नाही जायचं. बरोबर, पण ओळखीचं पाहिजे ना, की चला आपल्याला तो कोण माहिती देऊ शकतो. तसं रत्नागिरीमध्ये तुमच्या ओळखीची शुभांगी कीर आणि त्यांची फॅमिली आहे. तुम्ही बिंदास रत्नागिरीला या. तुम्ही रत्नागिरी कधीच फिरलेलं नसेल ना, तर आम्ही तुम्हाला एक स्टे तर आहे आपल्याकडे, जेवण पण घरगुती आहे आपलं, आणि आम्हाला पूर्ण माहिती आहे की रत्नागिरीमध्ये कुठे कुठे कसं आणि किती दिवसाला कोणत्या टायमिंगवर गाडी गेली तर कोणत्या टायमिंगवर कोणते पॉईंट्स पहिले कव्हर करावे. एक चार्ट, कॉमन चार्ट नसतो. समजा तुमची गाडी सकाळी 8ला सुटते तर तुम्ही पहिला काय बघावं, जर तुमची गाडी 30 गाडी नाश्ता करून सुटते तर तुम्ही पहिला काय बघावं, ह्याची पण माहिती मी तुम्हाला सर्व अरेंज करून देतो. म्हणजे कोणतरी रत्नागिरीमध्ये, कोकणात बसलेलं आहे जे तुम्हाला या गोष्टीमध्ये हेल्प करू शकतो. तुम्हाला फक्त यायचं आहे आणि इथे रेडी व्हायचं आहे आणि फिरायला जायचं आहे. खाणं पिणं राहणं सर्व काही आहे. म्हणजे रत्नागिरी फिरणं हे शुभांगी होमस्टेमुळे आमचे सबस्क्रायबर्सना एकदम सोपं झालेलं आहे. बरोबर. ओके, तर तुम्ही येऊ शकता. बुकिंग नंबर 8657357426 या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा मेसेज करा. पण बुकिंगच्या व्यतिरिक्त काहीही बोललं जाणार नाही. गप्पा मारायला मी फ्री आहे. हां, आल्यावरती या आणि मम्मी गप्पा मारायला आहे, काजल तर हातचं जेवण बघा आणि माझी सर्व्हिस बघा वरती खाली करायची. तर तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल आणि पूर्ण होमस्टेबद्दल ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. अजून गप्पा मारले असते पण काजलने मला सिग्नल दिलाय की वरती जेवण घेऊन जायचं, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजन या शुभांगी कीर होमस्टेमध्ये. अजून जर तुम्ही या व्हिडिओला सर्वांनी एक प्रॉपर सर्वांनी लाईक करा. कमीत कमी ह्या व्हिडिओला जर 2000 आले तर मी ह्याच्या पुढची पण माहिती देणार की टोटल कलेक्शन्स ह्या महिन्याचे नोव्हेंबर डिसेंबरचे तुम्ही ना टोटल कलेक्शन मी सांगू शकतो. स्टेचे,
फूडचे एक्सपेंडिचर हे करून मी तुम्हाला सांगतो ते 1 लाख ते 2 लाख रुपीज कसे होतात ते पण मी तुम्हाला सांगू शकतो जर तुम्ही या व्हिडिओला लाईक दिला तर. दिलात तर. प्रत्येकाने लाईक करा आणि ह्या व्हिडिओला कमीत कमी 2000 लाईक ते 3000 लाईक्स आले पाहिजे. आणि जास्त करून तुम्ही शेअर करा. हा व्हिडिओला शेअर करा आणि कोणाची काय इन्क्वायरी असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बाय बाय बाय. बाय.